तर आता आव्हाडांच्या मुद्द्यावरून शरद पवार गटामधले मतभेद चव्हाट्यावर आले होते. आव्हाडांच्या वक्तव्यानंतर शरद पवार गटामधील सगळ्याच नेत्यांनी पक्षाशी संबंध नसल्याचं म्हणत चार हात दूर राहणं पसंत केलं, तर रोहित पवार आणि देशमुखांनी वादग्रस्त विधान करणं योग्य नसल्याचं म्हणत आव्हाडांना घरचा आहेरही दिला होता. यावर आता अजित पवार गटानं सुद्धा त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केलाय. त्या ठिकाणी काय चाललंय याच्याबद्दलचं मी मत व्यक्त करणं चुकीचं त्या ठिकाणी ठरू शकेल. मला त्या बाबतीमध्ये अधिकच काही मतप्रदर्शन करायचं नाही आहे. आमच्या पक्षात एकदम ऑलवेल आहे. रोहित पवारांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे अबुधाबीवरून की वास्तविक अशा गोष्टीमध्ये आस्थेचे आणि भावनेचे विषय असतात, त्यामध्ये हे टाळलं पाहिजे होतं. अजित त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मला त्याच्याशी मी सहमत आहे.